नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण चटपटीत टोमॅटोचा पराठा बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन, 60 टोमॅटोज, बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत। हे मीडियम साईजचे आहेत म्हणून मी 3 घेतलेले आहेत। मोठे साईजचे असल्यास 2 घेतले तरी चालतील। 1.5 चमचे लाल मिरची पावडर, 1 छोटा चमचा धने पावडर, पाऊण चमचा जिरे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा, 1.5 मोठे चमचे लसूण पेस्ट आणि 1 छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला। आता पराठे करायला घेऊया। मिक्सरमध्ये आता टोमॅटोची पेस्ट करून घेऊया। टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे। यात आपण थोडंसुद्धा पाणी वापरलेलं नाही। आता पराठ्याचं पीठ मळून घेऊया। बेसन, गव्हाचं पीठ मिक्स करूया व्यवस्थित। 2 चमचे तेल एकदम गरम तापवून घेतलेलं आहे। यात जिरं घालूया, ओवा, थोडीशी लाल मिरची पावडर हे यात घालून टाकूया। आता तेल तापून घातल्याने पराठे खुसखुशीत होतात। मिक्स करूया सगळं। चवीनुसार मीठ, यात थोडीशी टोमॅटोची पेस्ट घालूया। थोडंसं पाणी। आता हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया। पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे। आता याची स्टफिंग तयार करूया। 1 चमचा तेल तापलेलं आहे। कांदा घालूया। फास्ट गॅसवर कांदा फ्राय करून घ्यायचा आहे। लसूणची पेस्ट, थोडंसं मीठ, कांदा आणि लसूणची पेस्ट चांगली फ्राय करून घ्यायची आहे। कांदा चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे। आता टोमॅटोची पेस्ट घालूया। आता फुल गॅसवर टोमॅटोचं पाणी जाईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे। लाल मिरची पूड, धने पावडर, जिरे पावडर, याचं पाणी आता आटवून घेऊया। याचं पाणी एकदम आटत आलेलं आहे। गॅस लो केला आहे। बटाटे किसून घेतलेले आहेत ते घालूया यात। चवीनुसार मीठ, मिक्स करूया। फास्ट गॅसवर आता परतून घ्यायचं याला। बटाटा घातल्यावर जवळजवळ 5 मिनिटं आपण हे फुल गॅसवर परतून घेतलेलं आहे। स्टफिंग रेडी आहे। गॅस बंद करूया। आता पिठाचा गोळा करून घेतलेला आहे। गव्हाच्या पिठात घालून आता लाटून घेऊया थोडं। यात स्टफिंग घालूया। बंद करून घेऊया। हे आता लाटून घ्यायचं आहे आपल्याला। हलक्याच हाताने लाटायचं आहे।
भाजून झालेला आहे, भाजून घेऊया आता. तवा तापलेला आहे, तव्यावर थोडं तेल घातलेलं आहे. पराठा घालून घेऊया. स्लो ते मीडियम आचेवर हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. परतून घेऊया. दोन्ही पण साईडून खरपूस भाजून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईडून छान खरपूस भाजून झालेले आहे. पराठा काढून घेऊया. चटपटीत टोमॅटोचे पराठे रेडी आहेत. हे चवीला खूप छान लागतात. डब्यासाठी खूप छान ऑप्शन आहे हा. एकदम खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत. तर अशा प्रकारे टोमॅटोचा पराठा तुम्हीही करून बघा आणि मला कळवा कसा होतं ते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तसंच वाजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.